गुलबुआ। घड्याळात 8 वाजले होते. रात्रीची वेळ होती. जोरदार पाऊस कोसळत होता. हा साधासुधा पाऊस नव्हता. आकाशात भयानक गडगडत होतं. विजा चमकत होत्या. असं वाटत होतं जणू आता आभाळच वाटते की काय. जून महिन्याची सुरुवातच पावसाने अगदी दमदार केली होती. अचानकच बरसणाऱ्या धो-धो पावसाने रस्त्यावरची रहदारी आपोआपच कमी केली होती. तास दीड तास झाला असेल. पाऊस थांबण्याचं नावच घेत नव्हता. लोक ऑफिसवरून आज मुद्दामून लवकर घरी पळत होती. एक दुचाकी मात्र विरुद्ध दिशेला निघाली होती. दुचाकीच्या पाठच्या सीटवर एक मुलगी बसली होती. अतिशय सुंदर, देखणी. मुसळधार पावसाच्या धाराही तिच्या चेहऱ्यावरचं सौंदर्य कमी करू शकत नव्हत्या. पावसाने ओलेचिंब झालेले केस, वाऱ्यासोबत चेहऱ्यावर झुकणाऱ्या केसांच्या बटा तिचं सौंदर्य अजूनच खुलवत होते. ते नेमके कुठून येत होते आणि कुठे जात होते हे देवच जाणे. ती पावसात ओलीचिंब झाली होती. ती बाईक स्वाराला पाठवून घट्ट पकडून होती. तिची ती पकड साधीसुधी नव्हती. तिने बाईक स्वाराला पाठवून घट्ट मिठी मारली होती. तिचे ओठ कधी त्याच्या पाठीवर तर कधी मानेवर टेकवत होती. तोही या स्पर्शाचा आनंद घेत होता. त्याने त्याची बाईक सुसाट वेगात पळवली. रस्त्यावर जमलेलं पाणी कारंजासारखं बाजूला उडत होतं. ते एका सुनसान रस्त्याने जात होते. तो रस्ता त्यांना शहरातून बाहेर घेऊन चालला होता. ऋतुजा आणि आरव हे बरेच महिने एकत्र होते. सोप्या सरळ भाषेत सांगायचं तर ते बरेच महिने रिलेशनशिपमध्ये होते. आरवचा आज वाढदिवस होता. वाढदिवसाचं मित्रांसोबत नुकतंच सेलिब्रेशन झालं होतं. जंगी पार्टीही झाली होती. पण ही तर एक फक्त सुरुवात होती. कारण या दोघांचं सेलिब्रेशन त्यांच्या पद्धतीने होणं हे तर अजून बाकी होतं. काही वेळातच आरवने त्याची बाईक एका घरासमोर थांबवली. तेवढ्यात आकाशात जोरदार वीज कडाडली आणि सोबतच तो गडगडण्याचा भयानक आवाज. त्या उजेडात ते दुमजली घर एखाद्या हॉरर सिनेमातील भूत बंगल्याप्रमाणे दिसत होतं. आरवने गेट उघडून बाईक आत आणली. ऋतुजा बाईकवरून उतरून त्या घराकडे पाहतच बसली. आरव बाईक लावून ऋतुजाजवळ आला. त्याने बाहेरच पाठवून तिला मिठी मारली. दोघेही भान हरवून तसेच पावसात भिजत राहिले. आकाशात पुन्हा एकदा कडाडलं तसे ते धावत घरात शिरले. रात्रीचे 9 वाजत आले होते. ते घर बाहेरून जितकं प्रशस्त वाटत होतं आत तर त्याहूनही सुंदर होतं. ऋतुजा एका जागी उभी राहून अख्खं घर पाहू लागली. इथे आरवचं लक्ष मात्र वेगळीकडेच अडकलं होतं. भिजलेल्या कपड्यांमधून दिसणाऱ्या तिच्या कोऱ्या शरीरावर आरवची नजर खिळून बसली होती. घर पाहता पाहताच ऋतुजाची नजर ही आरवकडे वळली. त्याला असं तिच्याकडे पाहताना बघून तिने लाजून तिचे दोन्ही हात तिच्या शरीराजवळ घेतले. मनातून तिलाही त्याचं तिच्याकडे त्या नजरेने पाहणं हे हवंहवंसं वाटत होतं. पण हे काही इतक्या सहज होणार नव्हतं. आरवला मात्र आता राहवत नव्हतं. त्याने घराचं दार आतून लावून घेतलं आणि त्याने ऋतुजाला आपल्या घट्ट मिठीत घेतलं. तिनेही मग काही विरोध केला नाही. तिने तिचं शरीर अगदी सैल सोडलं. बाहेर पडणाऱ्या धो-धो पावसामुळे गारवा निर्माण झाला होता. त्यातच हे दोघे ओलेचिंब होते. ती थंडीने आता थरथरू लागली होती. त्या कापऱ्या आवाजातच ती आरवच्या कानात म्हणाली, आपण भिजलो आहोत, मला कपडे बदलायचे आहेत. तसा आरव भानावर आला. बाथरूम कुठे आहे आणि मला टॉवेल मिळेल का? वर माझ्या खोलीत, तिथेच बदल तू कपडे. टॉवेल वगैरे तिथेच आहे. आरव मिश्किलपणे हसला. यातही त्याचा चावटपणा दडला होता हे ऋतुजाने चांगलंच ओळखलं होतं. पण तिलाही पाहायचं होतं आरवचं तिच्यावर किती प्रेम होतं ते. आरव तिला वरच्या खोलीत घेऊन गेला. खोलीच्या लाईट लावल्या आणि दार आड करून खोली बाहेर गेला. ऋतुजाने खोलीत पाहिलं. तिथे एक लाकडी कपाट होतं. तिने ते उघडलं. त्यात टॉवेल आणि आरवचे काही कपडे होते. ऋतुजा हळूच गालातल्या गालात हसली. इथे आड केलेलं दार हळूच आत ढकलून
आरव ऋतुजाला पाहू लागला. तिचं मोकळं शरीर पाहून त्याने आवंढा गिळला. त्याने सोबत दारूची बाटली आणली होती. गटागटा त्याने ती दारातच खाली केली आणि दार उघडून तो सरळ आत शिरला. दोघेही आपलं भान हरवून गेले होते. बाहेर अजूनही धो पाऊस कोसळत होता आणि हे दोघे प्रणयात हरवून गेले होते. दोघांनी स्वतःला एकमेकांत गुंतवून टाकलं होतं. त्या क्षणाचा दोघेही आनंद लुटू लागले. रात्रीचे साधारण 11:30 वाजले असतील. आरव नशेत गाढ झोपी गेला होता, पण ऋतुजा मात्र जागी होती. ती स्वतःशीच हसत होती. तिला अजूनही हे स्वप्नात असल्यासारखं वाटत होतं. इतका श्रीमंत आणि देखणा मुलगा, ज्याच्या पाठी 100 पोरी होत्या, तोच आरव तिच्या प्रेमात पडला होता. ऋतुजाने आरवचं शर्ट आपल्या अंगावर चढवलं आणि ती खिडकीजवळ येऊन उभी राहिली. आकाशात जोरात वीज कडाडली. तशी ती हलकीशी दचकलीच. बाहेर अजूनही पाऊस धो कोसळत होता. ती पायऱ्या उतरून सहज खाली हॉलमध्ये आली. एवढा प्रचंड मोठा हॉल, 10 बाय 10च्या खोलीत संपूर्ण बालपण घालवलेल्या तिच्यासाठी हे एक दिव्य स्वप्नच होतं. तिचं लक्ष समोरील एका मोठ्या टीव्हीकडे गेलं. तो जणू भिंतीभरच पसरला होता. तो चालू करण्याचा मोह तिच्याने राहवला नाही. तिने टीव्ही चालू करून पाहिला तर त्या टीव्हीला केबल किंवा डिशची कोणतीच वायर जोडली नव्हती. तिला जरा याचं आश्चर्यच वाटलं. मग हा टीव्ही होता तरी कशाला? टीव्ही खाली DVD प्लेअर दिसत होता, म्हणजे सीड्याही इथेच कुठेतरी असणार. तिने ड्रॉवर उघडला तर तिला DVDंचा जुडगाच सापडला. साधारण 30-40 तरी DVD्या त्यात होत्या. हा एकटा इथे कोणते सिनेमे पाहतो, बघूया तरी, असं म्हणत ऋतुजा कालातल्या कालातच हसली. तिने त्यातीलच एक CD लावून पाहिली. तिने पाहिलं तर त्यात तिला एक विवस्त्र मुलगी दिसली. शी, वाटलंच होतं मला, असं म्हणत ती टीव्ही बंद करणार तोच ती थांबली. तिला त्या व्हिडिओत असं काही दिसलं ज्याने तिच्या चेहऱ्यावरचं हसूच गायब झालं. ती मुलगी ज्या खोलीत होती ती खोली आरवच्या खोलीसारखीच वाटत होती. पुढे तिला जे दिसलं त्याने तिचे हातपायच सुन्न पडले, कारण त्या व्हिडिओत दिसत असलेल्या खोलीत अचानकच आरवही शिरला. ऋतुजाच्या डोळ्यांतून चटकन पाणी आलं. आरवचं अजून एकीसोबत अशा अवस्थेत पाहणं ऋतुजासाठी फार कठीण जात होतं. पण तिने आरवला अजूनही कुठे नीट ओळखलं होतं. पाणावलेल्या डोळ्यांनी तिने सहज हातातील बाकीच्या DVD्यांकडे पाहिलं. प्रत्येक DVDवर एका मुलीचं नाव लिहिलं होतं. सगळं काही संपलं होतं. ऋतुजासाठी तर हा एक फार मोठा धक्काच होता. याचा अर्थ आताही खोलीत जे काही घडलं ते सगळं आरवच्या कॅमेऱ्यात कैद झालं होतं. ऋतुजाचा राग आता फार मस्तकात गेला होता, पण तिला भीतीही वाटत होती. आरवला जाग यायच्या आधी तिला ते रेकॉर्डिंग आणि कॅमेऱ्याचा शोध घ्यावा लागणार होता. तिने तिचे अश्रू पुसले. ती पाठी वळणार तो जिन्यावर तिला आरव उभा दिसला. ती धावतच आरवकडे गेली आणि कसलाही विचार न करता तिने आरवच्या थेट थोबाडीत लगावली. पण ती एकावरच थांबली नाही. 2, 3, 4, पण शेवटी तिचा हात वर हवेतच थांबला गेला. बास, आरव रागातच म्हणाला. आरवने त्याच्या हाताच्या घट्ट पकडीमध्ये तिचा हात हवेतच अडवला होता. तिला त्याने जोराचा धक्का दिला. तशी ती जमिनीवर जाऊन पडली. ऋतुजा तिथेच बसली. ती जोरजोरात रडत होती. आरव वरच्या खोलीत गेला आणि काही नोटांची बंडलं घेऊन आला. त्याने ती ऋतुजाच्या पुढ्यात फेकली. हे पैसे घे आणि निघ इथून. आपलं नातं आजपासून संपलं म्हणून समज. ऋतुजा पाणवलेल्या डोळ्यांनी आरवकडे रागात पाहत होती. अशी काय बघतेस? तुला ते कॅमेऱ्याचं कळलंय म्हणून नाईलाजाने मीही पैसे देतोय. ते घे आणि गप घरी जा. तुझा व्हिडिओही मी डिलीट करेन, नको काळजी करूस. ऋतुजा रागाने लाल झाली होती. काळजी तर आता तुला तुझी करावी लागणार. मी इथून सरळ पोलीस स्टेशन गाठणार आणि तुला तुझी खरी लायकी दाखवणार. असं म्हणत ऋतुजाने ते पैसे आरवच्या तोंडावर मारले. तिने तिथल्या DVD्यांचं पाकिट उचललं आणि ती धावत दाराजवळ गेली. तिने घराचं दार उघडण्याचा प्रयत्न केला तर दरवाजातून लॉक होता. आता ऋतुजाला पहिल्यांदाच भीती वाटू लागली होती. घरी तिचे आजारी वडील, घरकाम करून घर चालवणारी आई, शाळा शिकणारा लहान भाऊ
सगळेच तिच्यावर अवलंबून होते. तारुण्याच्या नशेत ती हे काय करून बसली होती? जर हे घरच्यांना कळलं तर चाळीतील त्या लहानशा घरात राहणंही तिला आता जीवावर जाणार होतं. तिचे कपडे तेही वर आरवच्या खोलीत होते. ऋतुजा पुरती अडकली होती. तिच्याकडे काहीच पर्याय नव्हता. मला जाऊ दे इथून. मी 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 कोणाला काहीच सांगणार नाही. वचन देते मी तुला. ऋतुजाचं बोलणं पूर्ण होतो न होतो तोच एक तीव्र वेदना तिच्या पोटातून गेली. जणू एखादी तप्त सळीच तिच्या पोटात घुसवली असावी. आरवने तिच्या पोटात रुतवलेला सुरा एका झटक्यात बाहेर खेचला. तशी अजून एक जोराची कळ तिच्या पोटातून आली. ती जोरात किंचाळली. बाहेरच्या विजेच्या कडकडाटात तिचा आवाज विरून गेला. तिच्या पोटातून भळाभळा रक्त वाहू लागलं. ऋतुजा वेदनेने कळवळत जमिनीवर कोसळली. आरव तिथेच थांबला नाही. त्याने तिच्यावर एकावर एक अजून काही वार केले. आरवचे हात रक्ताने माखले होते. त्याने घड्याळात पाहिलं. घड्याळात रात्रीचे बरोबर 12 वाजले होते. ऋतूच्या रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर निश्चित पडली होती. तिचे डोळे उघडे होते. आरवने एका हाताने तिचे डोळे बंद केले. त्याचे हात थरथरत होते. घसा सुकल्यासारखा वाटत होता. त्याने दारूची एक बाटली काढली. ती तोंडाला लावतच तो कुणाला तरी फोन लावू लागला. समोरून फोन उचलेपर्यंत त्याने अर्धी अधिक बाटली खाली केली होती. फोनवर बोलत असतानाच त्याचं लक्ष ऋतूच्याकडे गेलं. ती जमिनीवर उठून बसलेली त्याला दिसली. त्याच्या हातातील मोबाईल ऋतुजाच्या पायाजवळ गेला. त्याने पाहिलं तर ऋतुजा मृत अवस्थेत तशीच निश्चित पडून होती. त्याला मगाशी कदाचित भास झाला असावा. त्याने कसाबसा पडलेला मोबाईल हातात उचलला आणि तो त्याचं बोलणं पुरं करू लागला. रात्रीचे 12:24 झाली होती. एक व्हॅन आरवच्या घराबाहेर आली. दाराची बेल वाजताच आरवने कीहोलमधून बाहेर पाहिलं. बाहेर त्याचीच माणसं असल्याची खात्री पडताच त्याने दार उघडलं. ती 2 सावळ्या रंगाची धिप्पाड जाडजूड माणसं होती. त्यांनी पाहिलं ऋतुजाच्या शरीरावर आरवचं फक्त शर्टच होतं. हिचे कपडे कुठे आहेत? त्यांचं बोलणं लक्षात येताच आरव धावतच वर त्याच्या खोलीकडे गेला. बेडरूममध्ये एका कडेला पडलेले ऋतुजाचे कपडे हातात घेऊन तो खाली आला. पाहतो तर ती माणसं या भयानक प्रसंगातही त्या प्रेताचं स्पर्श सुख घेत होती. काय करताय तुम्ही? आम्ही काय करतोय? जे करायचं ते तर तुम्ही करून मोकळे झालात, असं म्हणत ते दोघे विक्षिप्त हसू लागले. जे काही करायचंय ते व्हॅनमध्ये जाऊन करा. हे घ्या पैसे आणि आजच्या आज हिची विल्हेवाट लावा. बाकीचे पैसे काम झाल्यावर देतो तुम्हाला. ते दोघे ऋतुजाचं विवस्त्र प्रेत उचलत असताना ऋतुजाने डोळे मोठे उघडून आरवकडे पाहिलं. आरव पुन्हा एकदा दचकला, पण याही वेळी हा त्याचा भासच ठरला. ते दोघेही आरवच्या घरातून बाहेर पडले. मी हिच्या सोबत पाठी बसतो बरं का, तू गाडी चालव. त्या दोघांतीलच एक माणूस म्हणाला. साल्या, तू एकटा पोट भरणार, मग माझ्या जेवणाचं काय? यातला एकही पैसा तुला मिळणार नाही. अरे ठेव रे पैसे तुलाच, असं म्हणत खांद्यावरचं प्रेत त्याने व्हॅनमध्ये पाठी टाकलं. तोही त्या प्रेताशेजारीच जाऊन बसला. रात्रीचा 1:45 झाला होता. आज काही पाऊस थांबण्याचा नावच घेत नव्हता. त्यांची व्हॅन निघताच इथे आरवने सुटकेचा निश्वास सोडला. गाडीने वेग घेतला होता. ती सुसाट डोंगराळ भागात चालली होती. गाडीत पाठी त्या नराधमाचा खेळ सुरूच होता. फ्रंट मिररमध्ये पाहणारा चालक बोलू लागला, अरे बस कर आता, नाहीतर भूत बनून नेहमी तुझ्या घरी झोपायला येईल. पाठचा त्याचा मित्र मात्र यावर काहीच बोलत नव्हता. काय रे, काय झालं? बोलती बंद का झाली तुझी? चालक अजूनही फ्रंट मिररमध्येच पाहत होता. तसं अचानक त्याच्या साथीदाराने वर पाहिलं तर त्याचा चेहरा मृत ऋतुजासारखा दिसत होता. पण तो अतिशय भयानक बनला होता. संपूर्ण डोळ्याभोवती काळी वर्तुळं आली होती. डोळ्यांतील काळी पुपुळं कुठे गायब झाली होती. जबडा प्रचंड मोठ्या आकारात उघडला गेला होता. चालकाचं त्याच्या साथीदाराचं हे भयानक रूप पाहून गाडीवरचं नियंत्रणच गेलं.
त्यांची व्हॅन रस्त्याकडील एका झाडावर जाऊन आदळली. या धडकेमुळे पाठी असलेलं प्रेत पुढच्या सीटवर येऊन पडलं. पाठी असलेल्या त्या माणसाला कळालंच नाही की हा अपघात नेमका झालाच कसा. तो कसाबसा गाडीतून बाहेर पडला. जसा आरवला भास झाला होता, यावेळी तोच भास गाडी चालकाला झाला होता. काय रे, ठीक आहेस ना? चालकाने हाताने सगळं ठीक असल्याचा इशारा केला. त्यांची गाडी योगायोगाने एका सुमसाम जागी येऊन धडकली होती. त्या माणसाने कुदळ आणि फावडी रस्त्याखाली फेकली. गाडीतून त्याने त्या मुलीची बॉडी पुढच्या सीटवरून बाहेर खेचून काढली. तो तिला खांद्यावर उचलू पाहत होता, पण तिचं वजन त्याला तिप्पट भासू लागलं. एखाद्या शरीरात अमानवी शक्ती असली तर त्या शरीराचं वजन जवळपास 10 पटीने वाढलं जातं. तिचा अतृप्त आत्मा परत घुसला असला तर? त्या माणसाच्या अंगावर शहारा आला. तो माणूस ऋतुजाचं प्रेत फरफटत रस्त्याखाली घेऊन गेला. त्याने पटापट तिथे खणायला सुरुवात केली. लगेचच त्याने ते प्रेत जमिनीत पुरून टाकलं. ऋतुजाचे कपडे त्यापासून काही अंतर दूर पुरून टाकले. आता रात्रीचे 2:30 वाजले होते. त्याचं काम झालं होतं. तो तसाच धावत गाडीजवळ आला. ड्रायव्हर मात्र गाडीत बेशुद्ध झाला होता. हे नक्कीच विचित्र होतं. यातच तो त्या प्रेताशी असभ्य, जनावरालाही लाजवेल असा वागला होता. नाही, आता कामाचे उरलेले पैसे घ्यायचे आणि या जागेला कायमचा रामराम ठोकायचा, असं तो मनाशीच ठरवू लागला. त्याने गाडी पुन्हा एकदा आरवच्या घराकडे वळवली. इथे आरवने स्वतःचे रक्ताळलेले शर्ट पेटवून दिलं होतं. लादीवर सांडलेले रक्त साफ केलं होतं. तो आता घरी एकटाच होता. दारूची अख्खी बाटली पिऊनही त्याला नशा चढत नव्हती. ऋतुजाला नको मारायला हवं होतं. जसं इतर मुलींना धमकावलं होतं तसंच करायला हवं होतं. आरव स्वतःचं डोकं दोन्ही हातांनी घट्ट धरून होता. एवढ्यात त्याला कसला तरी आवाज आला. तो त्या आवाजाच्या दिशेने गेला. तोच त्याच्या पाठून कोणीतरी झपकन गेलं. आरवने पाठी वळून पाहिलं. पाठी तर कोणीच नव्हतं. त्याचं लक्ष सहज खिडकीकडे वळलं. खिडकीवर बाहेरून ऋतुजाचं प्रेत आत डोकावून पाहत होतं. इतक्यात घराची बेल वाजली. तसा आरवला जोरदार धक्का बसला. तो भानावर आला. त्याने खिडकीकडे पाहिलं तर खिडकीत यावेळी कोणीच नव्हतं. भास. त्याला फक्त ऋतुजाचे भासच होत होते. त्याने किहोलमधून बाहेर पाहिलं. बाहेर त्याचाच माणूस उभा होता. पावसात भिजल्याने तो ओलाचिंब झाला होता. आरवने सुस्कारा सोडला आणि दार उघडलं. त्याच्या हातावर त्याच्या कामाचे पैसे ठेवले. तो तिथून निघणार तेवढ्यात आरवने त्याला विचारलं, तुझा जोडीदार कुठे आहे? त्या माणसाने गाडीकडे बोट दाखवलं. तो काय, गाडीत बसला आहे. आरवने व्हॅनकडे पाहिलं. व्हॅनमध्ये तर ऋतुजा बसली होती. आरवने हलकंसं त्याचं डोकं झटकलं. नाही, भास आहेत हे माझे. दारू जास्त झाली मला. पण दारात असलेला तो माणूसही व्हॅनकडे पाहतच बसला होता. व्हॅनचं दार उघडलं गेलं. आतून दोन नाजूक पाय गाडीच्या बाहेर उतरले. गाडीतून ऋतुजाचं प्रेत विवस्त्र अवस्थेत बाहेर आलं होतं. तिच्या पोटावर जखम होती. त्यातून रक्त गळत होतं. त्या माणसाला तर काहीच कळेना हे सगळं काय होतंय. मुख्य म्हणजे त्याचा चालक साथीदार कुठे आहे? त्याने डोक्यावर जरा जोर दिला. त्याने पुरलेलं प्रेत हे वजनाला ऋतुजापेक्षा तिप्पट होतं. याचा अर्थ त्याने त्याच्या चालक मित्राला ऋतुजा समजून जिवंतच पुरलं होतं. इथे आरव वेड्यासारखा हसत होता. हे बघितलंस का? मला तुझा जोडीदार त्या पोरीसारखाच दिसायला लागलाय आता. साहेब, अहो तीच आहे. असं म्हणत तो तिथून धावत सुटला. काही अंतर जातो न जातो तो चिखलात घसरून खाली पडला. ते प्रेत चालत त्या माणसाजवळ गेलं. तुला माझ्यावर नजर टाकायला, मला स्पर्श करायला खूप मजा वाटते ना?
असं बोलताच तिच्या पोटावरच्या जखमा आपोआपच उघडल्या गेल्या. त्यातून रक्तासोबतच हजारो अळ्या जमिनीवर पडू लागल्या. हे पाहून तो माणूस उठून उभा राहिला. 6 फुटाचा धिप्पाड पुरुष, पण ऋतुजाच्या 2 नाजूक हातांनी त्याचा चेहरा साखळीसारखा जखडला गेला होता. याच डोळ्यांनी पाहायची हौस होती ना तुला, असं म्हणत तिने दोन्ही हातांचे अंगठे त्याच्या दोन्ही डोळ्यांमध्ये खुपसले. फुगा फुटावा तसे त्याचे दोन्ही डोळे फुटले. आरव हे भयानक दृश्य त्याच्या डोळ्यांनी पाहतच राहिला. तो सारखे डोळे चोळून याची खात्री करत होता. इथे त्या माणसाला मात्र असह्य वेदना झाल्या. जीव जातोय की राहतोय काहीच कळेना. तो त्याच्या गुडघ्यांवर बसला. तिने त्याच्या हातांची बोटं आपल्या हातांत पकडली. याच बोटाने तुला माझा स्पर्श हवा होता ना? तिने त्याची बोटं मुळासकट उखडली. मृत्यूपेक्षा अशा अवस्थेत जगणं हीच तुझ्यासाठीची खरी शिक्षा असेल. हे पाहून आरवने घराचं दार धाडकन लावून घेतलं. काय करू मी आता? पोलीस. हां पोलिसांनाच फोन करतो. हॅलो. हां मी आरव बोलतोय. हो तोच, त्याच बिल्डरचा मुलगा. माझा जीव धोक्यात आहे. लवकर घरी पोलिसांना पाठवा. इतक्यात आरवच्या घराची कडी आपोआपच उघडली गेली. ऋतुजाने आरवच्या घरी तिचं पाऊल ठेवलं होतं. आरवने हातात तिथेच टेबलावर ठेवलेला तो सुरा घेतला. पुढे येऊ नकोस. हे पाहून ऋतुजा जोरजोरात हसू लागली. तू या सुऱ्याने मला मारणार? तेवढ्या तिच्या सगळ्या जखमा एक एक करून उघडू लागल्या. आरवच्या घरातील लाद्या पुन्हा एकदा रक्ताने लाल झाल्या. एका श्रीमंत बिल्डरचा मुलगा तू. पैशाने सगळं काही विकत घेतोस. तू या घरात मुलींचा बाजार मांडला होतास ना? तुला हवं तेव्हा हवी ती मुलगी पकडायची, त्यांच्यावर श्रीमंतीची भुरळ घालायची आणि लुटायची त्यांची अब्रू. हो, याला मी आणि त्या इतर मुलीही तितक्याच दोषी आहोत. भुरळ पडली मला. नाही ओळखू शकले तुझा हेतू, पण आता याचा अंत कुठे ना कुठे व्हायलाच हवा. नाहीतर अशाच अनेक मुली फसत राहतील. ऋतुच्या आरवकडे एकटक पाहत राहिली. आरव संमोहनात गेल्यासारखा आता तिच्या आज्ञेत होता. त्याने वर जाऊन कॅमेरा आणला. त्याच्या समोर राहून त्याने त्याचे सर्व गुन्हे कबूल केले. स्वतःकडे असलेल्या सीड्या खोलीत पसरवून ठेवल्या आणि शेवटी तोच सुरा स्वतःच्या गळ्यावरून फिरवला. पहाटेचे 4 वाजले होते. पोलीस घरी येऊन पोहोचले. एका मुलीची डेड बॉडी विवस्त्र अवस्थेत त्यांना दारातच पडलेली दिसली. काही अंतरावर आरवही मृतावस्थेत पडलेला दिसला. रात्री 9 वाजता सुरू झालेलं हे नाट्य पहाटे 4 वाजता येऊन संपलं होतं. ऋतुजाच्या आत्म्याने 4च तासात स्वतःलाच नाही तर इतर मुलींनाही न्याय मिळवून दिला होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.